नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मेजवानी अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत। तुपाला छान कड बसलेला आहे आणि आपण त्याच्यात तुळशीची पानं टाकून घेतलेली आहेत। चला तर आपण लोणी कसं तयार करायचं ते पाहू। ही जी साई आहे ती दररोज येणारी दुधावरची साई फ्रीजमध्ये साठवून ठेवली होती। त्यानंतर तिला रात्री बाहेर ठेवून त्याच्यामध्ये दही टाकून ठेवलं होतं विरजायला। आता पहा सकाळी छान स्पंजी असं दही विरजलेलं आहे ते। आता आपण मिक्सरमध्ये हे थोडंसं दही घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून फिरवून घेणार आहोत। त्यामुळं काय होणार आहे तर आपलं लोणी बाजूला होणार आहे त्याच्यातून आणि ताक बाजूला होणार आहे। अशा प्रकारे छान त्याला फिरवून घ्यायचं। सर्व दही असंच मी फिरवून घेतलेलं आहे। आता दही फिरवून झालेलं आहे। आता काय करायचं की हे जे ताक आहे या ताकातून हे लोणी वेगळं करायचं आहे। पहा छान गोळा तयार होतो याचा आणि तो हातावर जरी घेतला तरी तो म्हणजे की असा घट्ट असा गोळा तयार होतो। आणि हे जे ताक आहे हे आपण आता बाहेर ओतून काढणार आहोत आणि हेच ताक आपण म्हणजे की पुन्हा दही लावण्यासाठी किंवा त्याची कढी करू शकतो किंवा ताक आपण पिऊ पण शकतो ते, कारण आपण त्याच्यात दही टाकून विरजल्यामुळं ते छान असं आंबट ताक तयार होतं। आता हे जे लोणी आहे या लोण्याला जवळपास 8 वेळा धुवावं असं म्हणतात। तर पाणी टाकून असं छान त्याला म्हणजे की धुवून घ्यायचं आहे, म्हणजे की त्याच्यातला जो ताक आहे आणि जो ताकाचा आंबटपणा आहे तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे। तर जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपण या दह्याला धुवून घेणार आहोत। तर प्रत्येक वेळेला पाणी टाकायचं आणि बाहेर ओतून घ्यायचं। तर छान धुवून घेतलेलं आहे। लोणी पण छान घट्ट असं तयार झालेलं आहे। आता आपण त्याला गॅसवर ठेवणार आहोत। तर गॅसवर ठेवल्यानंतर मी त्याच्यात उलातनं तसंच ठेवणार आहे पातेल्यामध्ये। त्यामुळं काय होतं की जे लोणी आहे ते वितळल्यानंतर उतू जात नाही। तर आता लोणी वितळलेलं आहे, आपण त्याला छान हलवून घेऊ। सतत हलवल्यामुळं जी बेरी आहे ती पातेल्याला चिटकत नाही, कारण बेरी जर पातेल्याला चिटकली तर पातेलं स्वच्छ करताना खूप त्रास होतो, म्हणून त्याला हलवत राहायचं। माझ्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटीचं बटन दाबा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर आता पहा छान उकळी फुटलेली आहे आपल्या लोण्याला आणि आता हळूहळू ते म्हणजे की त्याच्यातलं पाणी कमी होत चाललेलं आहे, कारण पाणी कमीच होतं, कारण आपण पाहिलं की लोण्याचा घट्ट असा गोळा आपण तयार केलता। पहा छान पाणी त्याच्यातलं पूर्ण म्हणजे की जळून गेलेलं आहे आणि असं पिवळं छान कलर आपण आलेला आहे तुपाला, कारण गाईचं तूप आहे हे। आता आपण याच्यामध्ये सेंटसाठी तुळशीची पानं टाकून घेऊत। त्याच्यामुळं काय होतं की तुपाला छान सेंट येतो। तुळशीची पानं किंवा खायची पानं, आपण त्याला विड्याची पानं म्हणतो, ते पण टाकतात। थोडंसं पाणी टाकून मी पाहते, हां छान म्हणजे कडलेलं आहे। कड आलाय किंवा नाही हे पाणी टाकल्यानंतर कळतं, कारण पाणी टाकल्याबरोबर ते तडतड करून लगेच जळतं। तर समजायचं की तुपाला छान कड आलेला आहे। तर छान असं पिवळा कलर पण आलेला आहे तुपाला आणि सेंट पण खूप छान येतोय। आपलं तूप तयार झालेलं आहे। थंड झाल्यानंतर आपण हे बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये गाळून घेणार आहोत आणि त्याची जी बेरी आहे ती बेरी पण खूप सुंदर लागते खाण्यासाठी, त्याचे लाडू पण बनवतात। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये।